समोरच उभे आहोत आणि इकडून खूप साऱ्या गणपतींचे आगमन होत आहेत आज. सर्वांनी लाईव्ह राहा आणि सर्वांनी दर्शन पहा. अजून येत आहेत इकडे, खूप लांब आहे थोडा. आणि खूप सारे गणपती येण्याची चालू आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सर्वांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. पाणी भरतो गरीब बस नमस्कार दिवेश साहेब, कशा आहात? सर्वांपर्यंत लिंक पोचवा, शेअर करा सर्व ग्रुपला. आणि जस्ट आता लाईव्ह आहात आपण आणि असंख्य गणपतींचे आगमन आता इकडे होत आहेत. येत आहेत आत्ता आगमन होत आहे बघा. हो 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 मस्त गणपती मूर्ती पाहू शकता सर्वच. दादर परेड वर्कशॉप. वाव, खतरनाक आहे.
बघूयात. अजून मागून गणपती येत आहे तिकडे. पावसाची चाहूल आहे. पाऊस आहे इकडे. खूप ट्रॅफिक जाम आहे. बस येत आहेत सर्व. घरी जाऊ काय? कोणता नंबर आले? बसच्या मागे गणपती बाप्पा आहे. इथून सुद्धा आगमन होत आहे गणपतींचे. बघा आपल्याला चालली आहे आता आणि थोड्याच वेळेला अजूनही गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. भिलाई रोडचा धनराज आहे. ट्रॅफिक जाम आहे. जरा आगे मजा. यूट्यूबला व्हिडिओ वाटत किती गणपती निघालेले? एक गणपती आला. सत्य गणपती बाप्पा येत आहे तिकडे. एक गणपती आला. पाहू शकतात पोलिसांचं सुद्धा एक सहकार्य खूप छान पद्धतीने सुरू आहे. पूर्ण ट्रॅफिक आपल्याला अरेंज करायचं आहे. ते एवढे ट्रॅफिक आहे आणि एवढे भक्तजण आहेत तर काय सांगू. प्रत्येकाला आपलं मार्गदर्शन आपले मुंबई पोलीस महाराष्ट्र पोलीस करत आहेत. गणपती येतच आहे जवळच. झाला